80% भारतीयांसारखा तुम्हालाही घोरण्याचा त्रास आहे का? जाणून घेऊया हे का होते. आपल्या शरीरामध्ये जेव्हा कफ दोष हा अत्याधिक वाढतो, काय करायला पाहिजे? उपाय मध्ये आपण बघूया. उपायामध्ये आपण गरम पाणी पिलं पाहिजे. सेकंड इज नस्य. नस्य बेस्ट आहे घोरण्यावरती. नस्य हे उपक्रम बेस्ट आहे. नस्य म्हणजे नासामध्ये आपल्याला तीळ तेल टाकणे 2-2 थेंब किंवा आपण अणुतेलही टाकू शकतो. दोन्ही बेस्ट आहे. थर्ड इज डाव्या कुशीवर झोपायचं. आणि फोर्थ म्हणजे मिऱ्याची पावडर, एकदम किंचित मिऱ्याची पावडर घ्यायची आणि त्याच्यात मध टाकायचं आणि त्याचं चाटण म्हणून रोज रात्री झोपण्यापूर्वी त्याचं सेवन करायचं.